श्री जगन्नाथ म्युझिकल आणि जगन्नाथ संगीत विद्यालय। आमच्याकडे हार्मोनियम, पखवाज, तबला, ढोलकी तसेच त्यांना लागणारे किरकोळ सामान अगदी माफक दरात मिळेल। तसेच पखवाज, तबला, ढोलकी दुरुस्त करून मिळतील। आमच्याकडे शास्त्रोक्त पद्धतीने तबला आणि पखवाज तसेच ढोलकी शिकवून मिळेल। प्रोप्रायटर डॉक्टर दादा परब, 90 04 17 31 12। पत्ता कुडाळ एसटी स्टँड जवळ न्यू सत्कार हॉटेल समोर, कुडाळ। आज विधानसभेच्या पायऱ्यांवर जो काही प्रकार घडला आणि त्याच्यामधनं जो काही प्रसंग उभा राहिला होता, आम्हाला असं वाटतं की विधानसभेच्या दृष्टीनं किंवा आपल्या राजकारणाच्या दृष्टीनं कितपत योग्य आहे त्याचं आत्मचिंतन प्रत्येकानं करणं गरजेचं आहे। कारण सुरुवातीपासूनच पहिल्या दिवसापासूनच माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे कार्यरत झाल्यापासून त्यांना टार्गेट करून त्यांच्याबद्दल वाटेल ते बोलून, त्यांच्यासोबत जे आहेत त्यांच्याबद्दल वाटेल ते बोलून एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आमच्या विरोधकांनी केलेला होता, आपण सगळ्यांनी बघितलेला। सभागृहामध्ये जात असताना पायऱ्यांवर उभं राहून गद्दार म्हणायचं, खोके पोचलेत म्हणायचं आणि शेवटी त्याचा जो परिणाम असतो, ज्यावेळी ॲक्शनला रिॲक्शन होत असते, त्याची रिॲक्शन आज अशी आली की भाजप शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांनी देखील खोक्या संदर्भातलं फार मोठं स्पष्टीकरण आज महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणलेलं आहे आणि ते अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे। पण हे ज्यावेळी स्पष्टीकरण महाराष्ट्रानं बघितलं, महाराष्ट्रानं ऐकलं, त्यावेळी ज्यांनी सुरुवातीपासून टीका सुरू केली होती त्यांना ते रुचलं नाही। ते कशा पद्धतीनं अंगावर धावून आले, कशा पद्धतीनं काय केलं, आपण सगळ्यांनी मिळून बघितलं। मला एकच मुद्दा या ठिकाणी सांगायचा आहे की प्रत्येक वेळी विरोधक विकासावर बोलण्यापेक्षा जे 40 लोक 50 लोक आम्ही शिंदे साहेबांबरोबर गेलोय त्यांना कुठं गद्दार म्हणा, कुठं वेगवेगळ्या पद्धतीच्या उपाध्या द्या, वैयक्तिक पातळीवर येऊन त्यांची निंदा नालस्ती करा, हे जे काय चाललेलं आहे त्याच्यामुळं मला गद्दार या शब्दाची व्याख्याच कळेनाशी झाली आहे। नक्की गद्दार या शब्दाची व्याख्या काय आहे? म्हणजे ज्यांनी महाराष्ट्राला फसवलं, ज्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचा मतानं दिलेला आशीर्वाद होता तो नाकारला, या सगळ्या गोष्टीला गद्दारी म्हणायची की आम्ही शिवसेना वाचवण्यासाठी जो उठाव केला, शिंदे साहेबांचं समर्थन केलं, त्याला गद्दारी म्हणायची। याची व्याख्या जनतेला कळते, पण अजूनही आमच्या समोरचे जे विरोधक आहेत त्यांना कळत नाही। त्याच्यातली एक साधी गोष्ट आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला सांगायची की ज्याचा उल्लेख शिवसेनेचे प्रवक्ते दीपकभाई केसरकरांनी केला, तो म्हणजे राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळी छत्रपती संभाजीराजेंना उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये जो काही प्रकार घडला त्या प्रकाराचा विचार देखील महाराष्ट्रातल्या जनतेने केला पाहिजे। कारण ज्यावेळी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेतो आणि त्यांचेच वंशज जे आहेत त्यांच्याकडे आपण आदरानं बघतो, मानानं बघतो, त्यांचा मान सन्मान करतो, त्यांना कशा पद्धतीनं वागणूक मिळते, कशा पद्धतीनं त्यांची अवहेलना केली जाते, हे जर ऐकायचं असेल तर त्याचा पूर्ण साक्षीदार मी होतो। छत्रपती संभाजीराजेंना तिकिटाच्या संदर्भामध्ये पहिलं कोणी सांगितलं तर त्याचा देखील खुलासा करायचा आहे मला की मी आणि रत्नागिरी जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री हे विमानानं रत्नागिरीला निघालेलो होतो आणि विमानामध्ये बिघाड झाला म्हणून आम्हाला 2 तास एअरपोर्टला थांबावं लागलं। एअरपोर्टला थांबायला लागल्यानंतर मी स्वतःहून छत्रपती युवराज संभाजीराजेंना फोन केला आणि माझे त्यांचे कौटुंबिक संबंध असल्यामुळे त्यांची चौकशी केली। चौकशी केल्यानंतर ते स्वतः अनिल परब साहेबांशी बोलले, ते रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली। त्यांनी एक खंत व्यक्त केली की आदरणीय उद्धव साहेबांना भेटण्याची मी वेळ मागत होतो परंतु मला वेळ मिळाली नाही, मध्यस्थांनी मला ती वेळ दिली नाही। संजय राऊत साहेबांची माझी चर्चा झालेली होती, अनिल देसाई साहेबांची माझी चर्चा झालेली होती, असं स्पष्टपणाने त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांना फोन लावला, अनिल परब त्या ठिकाणी बोलले, मी बोललो आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी 5:45 वाजता माननीय छत्रपती संभाजीराजे आणि माननीय उद्धव साहेबांची भेट झाली। या भेटीनंतर या सगळ्याचा साक्षीदार मी होतो आणि म्हणून थोडेफार शब्दप्रयोग जे छत्रपती संभाजीराजेंना योग्य वाटत नव्हते ती चर्चा करून छत्रपती संभाजीराजेंना शिवसेनेमार्फत पुरस्कृत करण्याचा निर्णय हा त्यावेळेच्या सगळ्या मंडळींनी घेतला।
त्याच्यानंतर असं सांगण्यात आलं की जो निर्णय घेतलेला आहे तो कशा पद्धतीने घेतला आहे, त्याची अंमलबजावणी छत्रपती संभाजीराजे कशी करणार आहेत याच्या पद्धतीची. आता त्याला काय नियमावली म्हणावी, ड्राफ्ट म्हणावा, ॲफिडेव्हिट म्हणावं, काय म्हणावं मला कळत नाही. पण ज्या ठिकाणी आज मी पत्रकार परिषद घेतली, अनेकांनी विचारलं की आज विधानसभेचं अधिवेशन चालू असताना ही बंगल्यावर पत्रकार परिषद काय, तर याच बंगल्यावर छत्रपती संभाजीराजे आलेले होते आणि त्यांच्या संदर्भातलं जे काय लिहायचं होतं ते जे सांगत होते की एका कॅबिनेट मंत्र्यानं लिहिलं तर त्यांनी राजकीय संस्कार असल्यामुळे नाव घेतलं नव्हतं, तो कॅबिनेट मंत्री मी होतो. माझ्या पीएनं पुन्हा एकदा ते सुवाच्य अक्षरामध्ये लिहिलं आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजीराजे ज्यांचा जिथं निवास होता त्या ठिकाणी गेले. त्याच्यानंतर अजून एक घटना अशी घडली की त्यांना पुरस्कृत करायचं, कशा पद्धतीनं करायचं, त्यांनी राज्यसभेमध्ये काय करायचं, कशा पद्धतीनं वागायचं. मला असं वाटतं की छत्रपती संभाजीराजेंना कसं वागावं ही यंत्रणा सांगत होती आणि त्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं होतं की मी राज्यसभेमध्ये जे जाणार आहे किंवा मी जे खासदार होणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जे न्याय हक्क पाहिजेत केंद्र शासनाकडनं ते मी राज्यसभेमध्ये जाऊन मिळवून देणार आहे आणि युवकांचं प्रतिनिधित्व मी करणार आहे आणि जे मराठा समाजाच्या लोकांना अपेक्षित आहे ते काम मी छत्रपतींचा वंशज म्हणून त्या राज्यसभेमध्ये जाऊन करेन, अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. त्याच्यानंतर स्वराज्य पक्ष त्यांनी स्थापन करण्याची पत्रकार परिषद त्याच्या अगोदर घेतलेली होती, अपक्ष राहणार म्हणून सांगितलं होतं, हे सगळ्यांना माहिती होतं. आणि त्याच्यानंतर आपण निर्णयात्मक आलो सगळेजण की छत्रपती संभाजीराजेंना शिवसेनेतनं पुरस्कृत करायचं. आणि त्याच्यामध्ये परत एक ट्विस्ट असा निर्माण झाला की छत्रपती संभाजीराजेंना तिकीट द्यायचं की शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या सर्वसामान्य शिवसैनिकाला तिकीट द्यायचं. त्यावेळी देखील छत्रपती संभाजीराजेंनी सांगितले की मला तिकीट नाही मिळालं तरी चालेल, परंतु मला जे काय आहे राज्यसभेमध्ये जायचंय की नाही हे मला एकदा क्लिअर जर केलं तर मला काय राज्यसभा पाहिजेच म्हणून मी तुमच्याकडे बसलेलो नाही. आणि दुसरी एक मागणी होती की छत्रपती संभाजीराजेंनी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा. तर त्यावेळी स्पष्ट छत्रपती संभाजीराजेंनी सांगितलेलं होतं की मी अपक्ष म्हणून उभा राहणार आहे, माझी जर तुम्हाला राज्यसभेमध्ये आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही मला पुरस्कृत म्हणा, सहयोगी म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण मी अपक्ष म्हणून उभा राहणार आहे, कुठच्याही पक्षामध्ये जाणार नाही, ही त्यांची भूमिका होती. ही भूमिका त्यांनी असं सांगितलं होतं की सन्माननीय शरद पवार साहेबांची देखील त्यांनी चर्चा केलेली होती, काँग्रेसच्या नेते मंडळींची देखील चर्चा केलेली होती आणि विद्यमान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी देखील त्यांची चर्चा झालेली होती. त्याच्यामध्ये 2 दिवस गेले, छत्रपती कोल्हापूरला, संभाजीराजे कोल्हापूरला निघून गेले, तिसऱ्या दिवशी ते परत आले. पुन्हा एकदा आम्ही तो ड्राफ्ट, नियमावली, रूल्स अँड रेग्युलेशन्स काय करायचे काय आता तुम्ही म्हणाल ते आम्ही परत ह्याच बंगल्यावर काढलं. मग त्याच्यामध्ये करेक्शन करायला आपण घेतली, ह्रस्व दीर्घ बघायला आम्ही सुरुवात केली. तरी देखील छत्रपती संभाजीराजेंनी त्याच्यावर कुठेही आक्षेप घेतला नाही. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा होता. आणि आपल्याला सांगायला हरकत नाही, ते माझ्या इथं घरी बसलेले असतानाच बाहेर मीडियाचे कॅमेरे आल्यामुळं त्यांनी सांगितलं की मीडियाला न्यूज होणं योग्य नाही आणि ते चांगलं दिसणार नाही, म्हणून मी माझ्या निवासाच्या ठिकाणी परत जातो. ते निवासाच्या ठिकाणी गेले. त्याच्यानंतर तासाभरानंतर अनिल देसाई साहेबांशी मी चर्चा करत होतो, कशा पद्धतीनं करायचं, काय करायचं. मग असं ठरलं की आम्ही तिघांनी जाऊन छत्रपती संभाजीराजेंशी परत चर्चा करायची, म्हणून मी, आदरणीय नार्वेकर साहेब आणि अनिल देसाई साहेब हे 2 तासानं आम्ही पुन्हा एकदा ट्रायडंट हॉटेलला गेलो. तिथं त्यांच्याकडे भेटलो आणि तिथं गेल्यानंतर मला देखील आश्चर्याचा धक्का बसला की तिथे गेल्या गेल्या असं सांगण्यात आलं की छत्रपती संभाजीराजे तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला पाहिजे, जर प्रवेश केला तरच तुमच्या तिकिटाचा विचार केला जाईल. ते पण संभ्रमात पडले. 2 तासापूर्वी परत माझ्याबरोबर पुरस्कृत म्हणून सगळे मला सांगत होते आज मला शिवसेनेमध्ये प्रवेश करायला सांगतायत. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी स्वाभिमानी आहे, तुम्ही अशा पद्धतीनं जर माझा अपमान करणार असाल आणि माझा अपमान करण्यापेक्षा छत्रपती घराण्याला राज्यसभेमध्ये पाठवतो म्हणून सांगून मी अपक्ष लढण्याचा ज्यावेळी निर्णय घेतला त्यावेळी तुम्ही मला पुरस्कृत करण्याचा निर्णय घेतला होता. मी काही तुम्हाला कुठची अपेक्षा व्यक्त केली नव्हती, मी काही शिवसेनेमध्ये येणार नाही. त्याच्यानंतर अजून एक त्या ड्राफ्टमध्ये थोडं जे बदल होता तो करण्यात आला आणि तिथं त्यांना असं सांगण्यात आलं की जे काय असेल ते आम्ही तुम्हाला 2 दिवसांनी सांगू. 2 दिवसांनी मी तिथनं उठून गेल्यानंतर 4 वाजता आमचे जे सहकारी आहेत संजय पवार साहेबांची उमेदवारी जाहीर झाली आणि छत्रपती संभाजीराजेंची उमेदवारी नाकारण्यात आली. त्याच्यानंतर देखील त्यांनी सांगितलं की जर संजय पवार सारख्या एका सच्च्या शिवसैनिकाला तिकीट द्यायचं होतं तर मला गेले 8 दिवस जे काय ॲफिडेव्हिट करा किंवा अशा ज्या गोष्टी सांगितल्या कशासाठी,
मग त्याच्यानंतर अजून संजय राऊत साहेबांचं नाव त्याच्यामध्ये पुढे आलं की संजय राऊत साहेबांनी सांगितले की अशा पद्धतीनंच तिकीट दिलं गेलं पाहिजे. असं जे काय असेल, संभ्रम असेल, खोटं असेल, मला माहीत नाही, गैरसमज असेल, मला माहीत नाही. परंतु छत्रपती संभाजीराजांना मागचे 8 दिवस उमेदवारी पुरस्कृत केली अशा पद्धतीचा ठाम निर्णय हा सांगण्यात आलेला होता. आणि आयत्या वेळी त्यांना सांगण्यात आलं की शिवसेनेमध्ये प्रवेश केला तरच तुम्हाला आम्ही तिकीट देतो. आता हा प्रसंग मी एवढ्यासाठीच सांगितला की पायऱ्यांवर उभं राहून कायमस्वरूपी गद्दार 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 जे काय आम्ही ऐकतोय, म्हणून त्या गद्दारीची मला व्याख्या कळत नाही की ज्या मंडळींनी, मी याच्यामध्ये पक्षप्रमुखांचा दोष आहे असं मी म्हणत नाही, परंतु जी मी पहिल्या दिवसापासून सांगतो की संबंधित यंत्रणा जी आहे त्या संबंधित यंत्रणेने अपक्ष म्हणून छत्रपती संभाजीराजांना आम्ही सपोर्ट करतो, आम्ही पुरस्कृत करतो, त्याला साहेबांनी मान्यता दिलेली आहे, साहेबांचा निरोप घेऊन आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे, असं असताना त्यांच्या स्वभावाचा फायदा घेऊन देखील नियमावली तयार करण्यात आली. आणि परंतु ते स्वाभिमानी असल्यामुळे नंतर त्यांनी ती उमेदवारी नाकारली. मला असं वाटतं की गद्दारीचा अजून मोठा प्रकार तो काय असावा. म्हणजे आम्ही शिवसेनेला वाईट नजरेतून बाहेर काढण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांचं समर्थन केलं म्हणून आम्ही गद्दार, आम्ही 50 खोके घेतले म्हणून बोंबाबोंब होते, आज त्याची प्रत्युत्तर मिळाली. पण छत्रपती संभाजीराजेंना फसवला हा शब्द मी शब्दप्रयोग करणार नाही, पण छत्रपती संभाजीराजे हे राजकारणातले आहेतच, पण त्यांच्या मागे ते जे मराठा समाजाचं नेतृत्व करतात किंवा मराठा समाज फार मोठ्या ताकदीनं उभा आहे, 12 बलुतेदार त्यांच्या पाठीशी ताकदीनं उभी आहे, त्यांच्याशी केलेली ही गद्दारी नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की गद्दार ह्या शब्दाचीच व्याख्या कदाचित राजकारणातल्या लोकांना कळेनाशी झालेली आहे. आणि म्हणून त्यावेळी देखील आम्ही सांगितलं की प्रत्येकाकडे, प्रत्येक जे आमदार आहेत या प्रत्येक 50 आमदारांकडे काही ना काही विषय आहे. आज हा विषय मी सांगण्याचं कारण का, तर आज जे काही प्रकार घडले पायरीवर, पुन्हा एकदा 50 खोके, गद्दार आहात, हे आहात, माझं म्हणणं गद्दार गद्दार हे म्हणण्यापेक्षा हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत ह्याची उत्तरं देखील काही ना महाराष्ट्राला द्यावी लागतील. की छत्रपती संभाजीराजे राज्यसभेवर खासदार असताना त्यांना पुरस्कृत करतो म्हणून सांगितलेलं असताना, बरं जर कोण नाही म्हणून सांगत असतील, जर कोण नाही म्हणून सांगत असतील, तर आजही मी सांगतो की मी राजकारणातले काही नियम पाळतो, राजकारणातले काही एथिक्स पाळतो. तो आजही लिहिलेला नियमावलीचा ड्राफ्ट जो आहे तो माझ्याकडे आहे, तो मी अजूनही महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणलेला नाही. त्याच्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की राजकारण करत असताना जी संजय राऊत साहेबांनी उद्धव साहेबांची मुलाखत घेतली होती आणि उद्धव साहेबांनी त्याच्यामध्ये सांगितलं होतं की राजकारण हे आरोग्यदायी असलं पाहिजे, हेल्दी असलं पाहिजे, त्याच पद्धतीचं राजकारण असावं अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे. कोणी कोणाची वैरी नाही आहे, परंतु आम्ही देखील माणसांचा आहोत. काल मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केला, आमची देखील एक सहनशीलता आहे. आम्ही देखील काय 500 मतांत निवडून आलेलो नाही आहोत, आम्ही देखील 3.5 लाख मतांत निवडून आलोय. माझ्यासारखा कार्यकर्ता तर 90,000 मतांना निवडून आलाय. त्याच्यामुळं आमची देखील मतदारसंघामध्ये, जिल्ह्यांमध्ये ताकद आहे. आम्ही एखादी गोष्ट चांगली नाही केली तर ज्या पद्धतीनं समोरचे वाईट करतायत तसं देखील आम्ही लोकांना उचकवू शकतो, आंदोलनं करायला लावू शकतो, आम्ही नाक्यावर उभं राहून सगळ्यांना गद्दार म्हणून म्हणायला लावू शकतो. पण शेवटी ह्याच्यातनं आउटपुट काय निघणार आहे हा विचार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी आम्ही करतो, संयम पाळतो, म्हणून हे सगळं थांबलेलं आहे. परंतु आज जो पायऱ्यांवर प्रकार झाला, कोण म्हटले की आमचे काही सहकारी आमदार अंगावर गेले, कोण म्हणतात तिकडनं अंगावर आले, याची वस्तुस्थिती तुम्ही तपासून बघा. तुमच्याच माध्यमातून दाखवलं गेलेलं आहे. ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये पाऊल टाकला त्या दिवसापासून पोटशो उठलेला आहे. का पोटशो उठला, तर सर्वसामान्य व्यक्ती आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, हे काही लोकांना बघवत नाही का, म्हणून बदनामी करायची, त्यांना रिक्षावाला म्हणायचं. एक लक्षात घ्या, प्रत्येकाची कुवत आहे म्हणून त्या सभागृहापर्यंत सगळे आलेले आहेत आणि शिंदे साहेबांची कुवत होती म्हणून एवढा सगळा पराक्रम करून त्याच ते मुख्यमंत्री झाले, त्याची देखील प्रत्येकानं नोंद घेतली पाहिजे. त्याच्यामुळे गद्दार हा शब्द प्रयोग करत असताना माझ्या या प्रश्नाचं पहिलं उत्तर दिलं गेलं पाहिजे. मी कोणाला याच्यामध्ये दोष नाही, जाहीर करावं प्रेस घेऊन की छत्रपती संभाजीराजांना ज्या पद्धतीनं उमेदवारीपासून बाजूला ठेवण्यात आलं त्याचं कारण काय. कदाचित असं देखील असू शकतं, जी आजूबाजूची यंत्रणा होती त्यांना असं वाटत असेल की छत्रपती संभाजीराजे जर राज्यसभेमध्ये आले तर एक मोठा चेहरा शिवसेनेचा किंवा शिवसेनेनं पुरस्कृत केलेला हा आपल्यापेक्षा मोठा होऊ शकतो राज्यसभेमध्ये, असं काही लोकांना वाटलं असेल, मला माहित नाही. मग ही छत्रपती संभाजीराजांबरोबरची गद्दारी नाही आहे का, ही अखंड महाराष्ट्राबरोबरची गद्दारी नाही का. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आम्ही मतं मागतो,
शाहू महाराजांचा वारसा पुढे जाणार म्हणून आम्ही सांगतो आणि त्याच वारसाला अशा पद्धतीनं त्रास देणं, त्यांचं मानसिक खच्चीकरण करणं ही गद्दारी होऊ शकत नाही का? आणि म्हणून माझी आजही सगळ्यांना सूचना माझी विनंती आहे की आजची ॲक्शनला रिॲक्शन होती आणि म्हणून ते झालं, ते योग्य झालं असं मी समर्थन करत नाही. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये असं आता मी झालो, अजून 48 आमदारांकडे प्रत्येक एक एक किस्सा आहे, म्हणून रोज आम्ही सांगत बसायचं का? त्याला नाही असं उत्तर आहे. आणि ह्याचे परिणाम काय होत आहेत चांगले हे पण तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये एक अतिशय चांगली व्यक्ती म्हणून ज्यांनी आपल्या सैन्यामध्ये काम केलं ते ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब, आपल्याला माहीत असतील. आमच्या कोकणचे 2दा खासदार झालेले, मेजर होते, ब्रिगेडियर झाले, आपचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. त्यांनी आज सकाळी आमची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितले की एक सर्वसामान्य माणूस महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे, जो सैन्यामध्ये काम करतो त्याला खरी गद्दारी आणि निष्ठा काय असते ते माहिती असते. आणि म्हणून आज मी निर्णय घेणार आहे, आजच ते निर्णय घेत आहे. या सगळ्या प्रकाराला कंटाळून त्यांनी देखील शिंदे साहेबांचं समर्थन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे ह्या शब्दाचे सगळे परिणाम आहेत. आज ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेबांसारखा माणूस आमच्यासारख्यांना आशीर्वाद द्यायला येतोय. कसलं काय? त्यांनी विधानसभा मागितली का? त्यांनी राज्यसभा मागितली का? त्यांनी कुठचं पद मागितलं का? काहीच मागितलं नाही. त्यांनी सांगितलं ह्या सगळ्या गोष्टींना मी विटलो आणि तर मला जनतेला सांगायचं आहे की ज्यांना कोणाला एवढी कुमकुमी आहे, ज्यांना कोणाला गद्दारच बघायचे आहे, ज्यांना कोणाला निष्ठा बघायची आहे, त्यांना आता मला घेऊन बॉर्डरवर जायचं आहे आणि त्यांना दाखवायचं आहे की ह्यांचे पहिले प्रश्न सोडवा, मग बाकी सगळ्या गोष्टी करा. म्हणून आज सकाळी त्यांनी निर्णय घेतला की शिंदे साहेबांसारखी एक सर्वसामान्य व्यक्ती ही महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री झालेली असताना त्यांचं समर्थन करण्याचा निर्णय देखील ब्रिगेडियर सावंत साहेबांनी घेतलाय. मला असं वाटतं की हे जे काय आम्हाला गद्दार म्हणतायत, बाडगे म्हणतायत, आता एक नवीन शब्दप्रयोग आलेला आहे भडगुंजा. आता ह्याचा अर्थ मला पण माहित नाही. मी ते डिक्शनरी शोधत होतो गेले 4 दिवस. अरे भडगुंजा हा कुठला शब्द आला? या कुठच्या शब्दकोशात म्हणजे काय चाललंय काय? बरं, शब्दप्रयोग करताना त्याचा अर्थ तरी माहिती असला पाहिजे की आपल्याला वाटलं म्हणून शब्द करायचं नाही. अख्खा महाराष्ट्र सांगेल ही अयोग्य होती. अपक्ष लढणारा म्हणून आपणच त्यांना सांगतो आम्ही तुमचं समर्थन करतोय, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुम्हाला पुरस्कृत करतोय, त्यांची नियमावली लिहून घेतोय. नियम म्हणजे काय? जे सर्वसामान्य शिवसैनिकाकडनं आपण जे कधी नियम लिहून घेतले नाही ते आपण छत्रपती संभाजीराजांकडनं लिहून घेत होतो आणि ते स्वाभिमानी होते. म्हणून त्यांनी शेवटी सांगितलं की मी छत्रपती घराण्यातला आहे, मला उमेदवारी नाही दिली तरी चालेल, मी शिवसेनेमध्ये येणार नाही. म्हणून त्यांनी ती उमेदवारी नाकारली. आणि नाकारत असताना परत काय सांगितलं गेलं की थांबा, आम्ही त्याचा सगळ्यांचा विचार करतो आणि तुम्हाला सांगतो. आणि संध्याकाळी 4 वाजता संजय पवारना उमेदवारी दिली म्हणून आम्ही नाराज नाही. संजय पवार हे देखील हार्डकोर शिवसैनिकच आहेत, पण त्यांना तिकीट देत असताना मी जे सुरुवातीपासून सांगितलं की जो कोटा होता तो संजय पवार साहेबांना पडला का? नाही पडला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 42 ची 43 झाली, काँग्रेसची 42 ची 44 झाली. म्हणजे संजय पवार सारख्या माणसाला, शिवसैनिकाला राज्यसभेमध्ये जाऊ नये याचा बंदोबस्त कोणी केला? घटक पक्षाने केला. तीच जर संभाजीराजेंना उमेदवारी दिली असती तर ती निवडणूक बिनविरोध झाली असती, पूर्ण बिनविरोध झाली असती, विधान परिषद बिनविरोध झाली असती. मग हे पुढचे प्रसंग वगैरे राहिले असते का? पण त्याच्यावर पण काही बोलायचं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की या सगळ्या गोष्टी त्याची पण उत्तरं काहीतरी द्यावी लागतील ना. आणि हा छत्रपती संभाजीराजेंचा मोठेपणा आहे की एवढं होऊन सुद्धा ते माझ्यासाठी विषय संपला म्हणून सांगतात. हा त्यांचा मोठेपणा आहे. सावंत साहेब, एक प्रश्न असा आहे की आत्ता तुम्हाला मागलं की ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेबांनी शिंदे साहेबांचं समर्थन केलं आणि यात जे काही गद्दारी असा जो काही चालू आहे त्याच्यावर ते पण बोलणार आहेत असं तुमचं म्हणणं होतं. याच्यानंतर आता संभाजीराजे पण एकनाथ शिंदे साहेबांना त्यांचं समर्थन करणार आहेत. छत्रपती संभाजीराजेंच्या राजकीय भूमिकेवर मी बोलणं योग्य नाही, कारण ती फार मोठी व्यक्ती आहे. शेवटी त्यांना त्यांचे निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार आहेत आणि त्यांनी घेतलेला निर्णय हा अख्ख्या महाराष्ट्राला मान्य असतो. त्याच्यामुळं त्यांची मागणी सध्या शिंदे साहेबांकडे हीच आहे की मागचं सरकार असताना मराठा समाजासाठी ज्या काही मागण्या मान्य करतो म्हणून सांगितलेल्या होत्या त्या मान्य कराव्यात ही त्यांची भूमिका आहे. आणि शिंदे साहेबांची पण भूमिका सकारात्मक आहे की संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली मेटे साहेब असतील, खऱ्या अर्थाने ती मेटे साहेबांना श्रद्धांजली ठरणार आहे. या सगळ्या मागण्या कशा मान्य होतील यासाठी स्वतः शिंदे साहेब प्रयत्न करणार आहेत. कारण कालच मंत्रालयाच्या टेरेसवर एक क्रांती मराठा मोर्चाचा कार्यकर्ता टेरेसवर गेला होता. ही त्यांची मागणी होती आरक्षणासंदर्भामध्ये. आरक्षणासंदर्भातल्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आरक्षणासंदर्भातल्या बातम्या
जरी असल्या तरी ते आरक्षण कसं आहे, कुठं आहे, या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील ना. हिंदी में जानना चाहेंगे कि जो हिंदी में जो जानना चाहेंगे एक कपिल सर लाजेंच्या बाबत जे घडलं पहिले त्यांना 7 दिवस तिकीट देत होते, नंतर ते नाकारण्यात आलं. तुम्ही प्रयत्न करत होते, सर्वच प्रयत्न करत होते आणि ते योग्यही होतं, परंतु त्यानंतर कलाटणी मिळाली. या कलाटणीच्या मागे संजय राऊत हा ग्रुप होता काय नक्की? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आज म्हणता का ऍक्शनला रिॲक्शन आहे, ह्यापुढे असं चित्र दिसणार कसं काय असतं? त्याच्या 2 गोष्टी मी आपल्याला सांगितल्या की सहनशीलतेला देखील मर्यादा असतात. सहनशीलतेला आता माझ्या मतदारसंघामध्ये मी जो तुम्हाला आता शब्द सांगितला, माझ्या मतदारसंघामध्ये येऊन जर माझे कार्यकर्ते पण आहेत ना, पण माझ्या मतदारसंघामध्ये ज्यावेळी विनायक राऊतांची सभा झाली, मी कुठच्याही कार्यकर्त्याला जाऊ नको म्हणून सांगितलं. तुम्ही जा, तुम्हाला पटलं सोबत राहा. पण हे जे काही शब्दप्रयोग झाले, मी काल माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या मिटिंग दाखवेन, 15 लोक पण नव्हते हो. हे शब्द आणले कुठं? ठीक आहे, गद्दार आतापर्यंत मी ठीक होतो, गद्दार हा शब्द मला माहित होता. त्याच्यानंतर तो बाडगा हा शब्द माहित होता. हा भडगुंजा हा शब्द कुठं आला हाच मला कळत नाही. म्हणजे नक्की तुम्हाला काय महाराष्ट्राच्या जनतेसमोर न्यायचे, काय संस्कार न्यायचे उजरेगिरी करणार असं आम्हाला माहित नाही. पेशव्यांच्या काळात त्यांच्या बाजूने जी उजरेगिरी करायची, त्यांना कोणाची उजरेगिरी केली, कुणी केली? त्या शब्दाचा मी अर्थ नाही नाही तेच सांगतो. त्याच्यामुळे माझं याच्यामधलं म्हणणं एवढंच आहे की आज जे मी सांगितलं की ऍक्शनला रिॲक्शन आपण जे म्हणतो, बघा ना, पहिल्या दिवसापासून शिंदे साहेब आणि आम्ही सगळे सभागृहामध्ये जात असताना गद्दार, बाडगे, हे ते, गुवाहाटी, हे सगळं बरं. मी त्यावेळी पण सांगितलं की जे तुम्हाला असे हळूहळू तोंड हलवणारे दिसत आहेत ते सगळे शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत. ते आजही सांगतो मी जबाबदारीनं. याची प्रतिक्रिया तुम्हाला 1-2 महिन्यामध्ये येईल. जे असा दुसऱ्याचा चेहरा समोर असताना हळूच मागे जातात, तुमचे बघा, तुम्ही काढून बघा, हे सगळे. आणि त्यांनी शिंदे साहेबांच्या समोर बसून सांगावं, डोळ्यात डोळे घालून सांगावं की तुम्ही ह्या घोषणा दिलेल्या आहेत त्या तुम्ही स्वतः दिल्यात की दबावापोटी दिल्यात. आणि वेळ पडल्यास अशी नावं जाहीर करावी लागली ना तरी मी नावं जाहीर करेन. आज तिन्ही पक्षामधले अनेक लोक संपर्कामध्ये आहेत. मग कशासाठी कटुता निर्माण करायची? जे मनापासून विकास कामं करणारी आहेत, शिंदे साहेबांकडे त्यांनी यावं, विकास कामं करून घ्यावं. असा ना काही विकास कामं होणार आहेत का? तेव्हा माझी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढी सूचना आहे. ज्यांनी मला आता प्रश्न विचारला की शेवटी तुम्ही सारखं हे जर बोलत राहिला तर कोणतरी समोरनं रिॲक्शन देणारच ना. पण रिॲक्शन दिल्यानंतर सुद्धा तुम्ही काढून बघा कोण पहिल्या अंगावर आलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.